20,000ची मुघली फौज कल्याण भिवंडी पनवेलपासून नागोठण्यापर्यंतचा प्रदेश जिंकण्यासाठी तळकोकणात उतरत होती. त्यात भरपूर घोडे, बैल, खजिना आणि नामवंत अनुभवी मराठा सरदार, राजपूत सरदारही होते. सर्वांचा उद्देश एकच होता, शिवाजी महाराजांच्या ताब्यातील तळकोकण जिंकून औरंगजेबाच्या अंमलाखाली आणायचा, शिवाजी महाराजांना मागे ढकलायचं. इतिहासातील हे एक दुर्मिळ युद्ध आहे ज्याच्यामध्ये शिवाजी महाराजांनीच नाही तर मुघलांनीही शिवाजी महाराजांना फसवण्यासाठी गनिमी काव्याचा वापर केला होता. मग असं काय झालं की इतका मोठा फौजफाटा आणि शस्त्रे असताना आणि शेजारी पुण्याला शाहिस्तेखान लाखाची फौज घेऊन बसलेला असताना औरंगजेबाचा खासा सरदार असलेल्या हट्टी कारतलब खानाने शिवरायांसमोर गुडघे का टेकले आणि आपला प्राण वाचवण्यासाठी विनंती केली? इतिहासात अनन्यसाधारण महत्त्व असलेली ही घटना, ज्यात शिवराय आणि कारतलब खान दोघांनीही एकमेकांना आपल्या बुद्धिचातुर्याने शह देण्याचा प्रयत्न केला आणि त्याचं परिणाम काय झालं पाहूया हे रोमांचक आणि डावपेचांचं युद्ध आणि युद्धनीतीचा निकाल. उंबरखिंड, एक समरभूमी. शाहिस्तेखान पुण्याच्या दिशेने येत आहे ही बातमी वाऱ्यासारखी पसरताच पुण्यात हाहाकार माजला. लोकांना माहिती होते की याचा अर्थ फक्त विध्वंस आहे. पुण्यातील सामान्य रयत जीव वाचवण्यासाठी मिळेल त्या दिशेने पळू लागली. शांत, हळूहळू उभे राहणारे पुण्याचे गाव क्षणार्धात मुघली छावणीत रूपांतरित झाले. सर्वत्र फक्त मुघल सैनिकांचे तंबू, तलवारींची चमक आणि त्यांच्या घोड्यांचे खिंकाळणे. खान आपल्या प्रचंड फौजेला आणि हत्तींना पोचण्यासाठी आसपासच्या खेड्यांमध्ये सैन्य पाठवत असे. त्या सैन्याने शेतातील उभी पिके कापून नेली, शेतकऱ्यांचे अन्नधान्य लुटले. प्रतिकार करणारे गाव दिसल्यास ते संपूर्ण गाव जाळून मातीमोल करण्यात येत होते. शाहिस्त्याने 2 महिने लढाई करून एक चाकणचा भुईकोट दुर्ग जिंकला होता. आता त्याला तळकोकण जिंकायचं होतं, कारण त्याला मनोमन माहिती होतं की त्याच्या फौजेचा प्रतिकार करणारा कोणीही वाचू शकत नाही. आणि खरोखरच खानाची फौज प्रचंड होती. शाहिस्तेखानने पुण्यात कूच केल्यावर एखाद्या मोठ्या चालत्या शहरासारखं भासायचं. त्यापुढे संपूर्ण स्वराज्याच्या सैन्यबळाला जरी आपण एकत्र केलं तरी ते एकट्या शाहिस्तेखानाच्या सैन्याच्या अर्धही नव्हतं. त्यामुळे शिवाजी आपलं काहीच वाकडं करू शकत नाही या भ्रमातच शाहिस्तेखान होता. शाहिस्तेखानाने तळकोकण जिंकण्याची जबाबदारी त्याच्या सगळ्यात विश्वासू आणि पराक्रमी सरदारावरती दिली, ज्याचं नाव होतं कारतलब खान. कोण होता हा कारतलब खान हे पहिले जाणून घेऊया. त्याच्यामुळे त्याच्या शक्तीचा आणि पदाचा अंदाज येईल. कारतलब हे त्या सरदाराचे मूळ नाव नव्हते, तर त्याच्या वडिलांना मिळालेली ती पदवी होती. त्याचं मूळ नाव आपल्याला इतिहासात कुठे वाचायला मिळत नाही, तर तो कारतलब खान म्हणूनच ओळखला जातो. त्याचप्रमाणे औरंगजेब आणि त्याचा भाऊ दारा शिकोह यांच्यामध्ये तख्तासाठी झालेल्या निर्णायक युद्धात या कारतलब खानाने औरंगजेबाच्या बाजूने मोठे शौर्य दाखवले होते. या कामगिरीमुळे औरंगजेबाने या सरदाराला कारतलब या पदवीने पुन्हा सन्मानित केले. कारतलब या पदवीचा अर्थ असा होतो की इच्छित कार्य पूर्ण करणारा. अशा मोठ्या पार्श्वभूमीमुळे आणि बादशहाच्या विश्वासामुळे कारतलब खान फाजील आत्मविश्वासाने भरलेला होता. त्याला शाहिस्तेखानाचा उजवा हात म्हणून ओळखलं जात होतं. ऐतिहासिक नोंदींनुसार हा कारतलब खान 20,000ची भली मोठी फौज घेऊन पुण्याहून तळकोकणच्या दिशेने निघाला. शाहिस्त्याला संपूर्ण विश्वास होतं की आता काहीच दिवसात शिवाजीराजाचा तळकोकण आपल्या ताब्यात असेल, कारण कारतलब खान सोबत होती रायबागन, ही वराडातील माहूरच्या उदाराम देशमुख या मुघली सरदाराची पत्नी, जिचं खरं नाव होतं सावित्रीबाई. आपल्या पतीच्या निधनानंतर तिने कारभार हाती घेतला होता. औरंगजेबाच्या हुकमानुसार तिने वराडातील मोगल सरदार हरचंद्राय यांचे बंड मोडून काढले होते, तेही रणांगणात स्वतः उतरून. औरंगजेबाने तिचा सन्मान करून तिला पंडिता म्हणजेच रायबागन हे किताब दिले होते. अशी वाघीण कारतलब खान बरोबर होती. शिवाय जसवंतराव कोकाटे, जाधवराव, सर्जेराव गाढे असे अन्य मराठी सरदारही होते. अमरसिंह, मित्रसेन, कच्छप, चौहान असे राजपूत सरदारही होते. असे सुमारे 20,000 सैन्य, भरपूर घोडेस्वार, पायदळ, बंदूकधारी, बैल, खजिना आणि नामवंत अनुभवी सरदार आणि सोबतच खानाच्या बेगमा आणि कित्येक बाजारबुकणे होते. हा सर्व काफिला घेऊन कारतलब खान पुण्याहून लोणावळ्याकडे आला आणि इथून सुरू झालं एक ऐतिहासिक प्रवास. एका भयानक स्वप्नासारखं, ज्याची कल्पनाही खानाने केली नसेल. शिवरायांना चितपट करण्यासाठी मराठ्यांच्या फौजांना चुकवून कुठल्या घाटाने कोकणात उतरायचे याचाच खान विचार करत होता आणि त्याप्रमाणे त्यांनी एक जबरदस्त शक्कल लढवली होती, तीही अगदी छत्रपती शिवरायांच्या युद्धनीतीप्रमाणेच. तर लोणावळ्याहून कोकणात उतरायला 2 घाट होते, खंडाला बोरघाट खोपोली आणि कुरवंडा उमरे पेण हे घाट. शिवरायांना काही कळू न देता कारतलब खानाला घाट उतरायचा होता. त्यामुळे त्यांनी त्यासाठी एक युद्धनीती आखली होती. ती अशी होती की मराठे आपल्यावरती हल्ला करण्याच्या तयारीत असणारच,
त्यांच्यापर्यंत आपल्या सैन्याच्या मार्गाच्या खोट्या हालचालींची बातमी पोहोचेल याची व्यवस्था करायची आणि ऐनवेळी प्रत्यक्ष आपला दुसराच मार्ग आचरून दिशाभूल करायची. ही खानाने योजना आखली होती आणि त्यानुसार त्याने हालचाली सुरू केल्या. खानाने थेट शिवरायांच्या बुद्धिमत्तेलाच आव्हान केलं होतं. त्याला कदाचित कल्पनाही नसावी की तो ज्या रणनीत्या मराठ्यांविरुद्ध आखतोय त्या रणनीत्यांचं उगमस्थान राजगडावर बसलेले स्वतः शिवराय होते. पुणे येथून कार्तलब खान चिंचवड, तळेगाव, वडगाव, माळवली मार्गे लोणावळ्याजवळ पोहोचला. हा मार्ग आजच्या पुणे मुंबई रेल्वे मार्गाला समांतरच आहे. लोणावळ्याजवळ पोहोचल्यावर त्याचे सैन्य मराठ्यांच्या ताब्यातील लोहगड आणि विसापूर या 2 महत्त्वाच्या किल्ल्यांच्या हद्दीतून जात होतं. खानाचा मूळ विचार बोरघाट मार्गे कोकणात उतरायचा होता. पेण बोरघाट हा घाट अनेक वर्षांपासून दख्खन आणि कोकण यांच्यातील मुख्य व्यापारी मार्ग होता. प्रचंड लवाजमा, तोफा, हत्ती आणि बैलगाड्या उतरवण्यासाठी हा मार्ग सुरक्षित आणि सोयीचा होता. त्यामुळे कार्तलब खानाने जर का हा मार्ग स्वीकारला आपला प्रचंड लवाजमा खाली उतरविण्यासाठी, तर या प्रशस्त जागेत त्याच्या प्रचंड सैन्याला तळकोकणात उतरवण्यापासून रोखणं मराठा फौजेला खूप मुश्किल झालं असतं. त्यामुळे शिवरायांनी आता आपली रणनीती आखायला सुरुवात केली. त्यांनी ठरवलं की खानाला बोरघाटातून जाऊ द्यायचं नाही, तर त्याला आपल्या सोयीनुसार आपल्या गनिमी काव्याला अनुकूल असणाऱ्या प्रदेशात आणायचं. पण ते कसं शक्य होतं? पण जिथे शिवराय तिथे काही अशक्य नव्हतं बरं का. इकडे कार्तलब खानाने आपण आपलं सैन्य घेऊन बोरघाटाकडे जात असल्याचं भासवलं. त्यासाठी त्याने तशी आगेकूच केली. शिवरायांनीही त्याप्रमाणे डाव मांडला आणि आपले सैन्य बोरघाटामध्ये पेणमध्ये जमा करायला सुरुवात केली आणि कार्तलब खानाला सामोरं जाण्यासाठी सैन्य बोरघाटात सज्ज असल्याचं भासवलं. त्यासाठी कार्तलब खानाच्या प्रत्येक हालचालीची बातमी स्वराज्याचं हेरखातं शिवरायांपर्यंत पोहोचवत होतं. स्वराज्याचं हेरखातं जास्त सक्रिय झालं होतं आणि खानाच्या 4ही बाजूंना पसरलं होतं. खानाच्या प्रत्येक पाऊलाची बातमी राजांना मिळत होती. महाराजांनी सर्व सैन्यांच्या तुकड्यांना एकत्र येण्यासाठी फरमावले. या फौजांची जमवाजमव पेण येथे चालली आहे अशी खानाच्या कानापर्यंत बातमी जाईल याचीही सोय केली. यामागे महाराजांचे 2 प्रमुख हेतू होते. एका बाजूने खानाच्या मनात भीती निर्माण करणे आणि दुसऱ्या बाजूस त्याच्या अति आत्मविश्वासपूर्ण अहंकाराला फुंकर घालून जाळ्यात ओढणे, जसं त्याने अफजलखानाविरुद्ध केलं होतं. पण राजांची एकच रणनीती नव्हती, कारण की अफजलखान वधामध्ये अफजलखानाला आपण घाबरलोय असं दाखवलं होतं आणि इथे कार्तलब खानाला आपण त्याच्यावरती आक्रमण करण्यासाठी तयारी करतोय असं दाखवत होते. महाराजांचे सैन्य पेणमध्ये एकत्र जमा होत असल्याची खबर खानापर्यंत पोहोचली. त्यामुळे कार्तलब खान हुशार झाला. त्याला शिवरायांच्या गनिमी काव्याची कल्पना आली की शिवाजी बोरघाटात सैन्य घेऊन गनिमी काव्याने तयार आहे. मग आपण त्यांची दिशाभूल करून चकवा द्यायचा, ज्याची शिवरायांना आणि त्याच्या फौजेला कल्पनाही नसेल. आपण नेहमीच्या बोरघाटातून न उतरता छोट्या, अरुंद आणि अवघड असलेल्या कुरवंडा, उमरे, पेण या मार्गे तळकोकणात उतरायचं, ज्याची कल्पनाही मराठ्यांनी केली नसेल. हा मार्ग कमी वापरातील असल्याने महाराजांना आपल्या हालचालींचा अंदाज लवकर येणार नाही आणि ते बोरघाटावरती लक्ष केंद्रित करतील आणि आपण गुपचूप कुरवंडा, उमरे, पेण या मार्गे तळकोकणात उतरायचं. त्यामुळे त्याने चकवा देण्यासाठी बोरघाटातूनच मुघली फौज जाणार अशी हालचाल केली. पण लोणावळ्याआधी लगेच मार्ग बदलून कुरवंड्याकडे कूच केली. शिवाजीला आपण शह दिला असं समजून तो मनोमन हसला. आपल्या दाढीवरून हात फिरवत, आपल्या सरदारांकडे नजर फिरवत आपण शिवाजीला त्याच्याच गनिमी काव्यात फसवून मात दिल्याचा आनंद त्याच्या चेहऱ्यावरती होता. पण त्या वेड्याला इतकंही समजलं नाही की त्याने बोरघाटाऐवजी उमरेघाट निवडला होता आणि तो निवडायला लावणारेही शिवाजी महाराजच होते. शिवरायांनाही खानाच्या इतक्या प्रचंड सेनेसोबत प्रशस्त जागेत भिडायचं नव्हतं, तर आपल्या सह्याद्रीच्या कुशीत खिंडीत अडकवायचं होतं. तशीच त्यांनी एक जागा उमरे घाटात निवडून ठेवली होती आणि खान स्वतःहून त्या सापळ्याकडे चालला होता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे खान लोणावळ्याला आल्यापासून बोरघाटाकडे जायचा रस्ता असो वा उंबरखिंडीकडे जायचा रस्ता असो, तो ज्या रस्त्यावरून ज्या प्रदेशातून चालला होता तो प्रदेश लोहगड आणि विसापूर या मराठ्यांच्या ताब्यातील किल्ल्यांचा प्रभाव क्षेत्र होता. त्यामुळे या प्रदेशातून तो त्याची फौज घेऊन जात असतानाही मराठ्यांनी त्याच्यावर हल्ला केला नाही की त्याला कोणतीही इजा केली नाही. आपल्या प्रदेशातून जाऊ दिले तरीही त्या कार्तलब खानाला जराही संशय आला नाही की तो एका सापळ्यात फसत होता. हे सर्व झालं त्याच्या अहंकारामुळे आणि शिवरायांच्या शक्तियुक्तीला कमी लेखल्यामुळे की मावळे त्याचं काहीही वाकडं करू शकत नाहीत. मराठी त्याचा फौजफाटा बघून घाबरले म्हणून मराठी आपल्यावरती हल्ला करत नाहीत असं त्याला वाटत होतं. पण लवकरच त्याचा हा भ्रम तुटणार होता. मराठी सेना त्याच्या आजूबाजूला सर्वत्र विखुरली होती, त्याची त्याला कल्पनाही नव्हती. आणि मग तो निर्णायक दिवस उजाडला. त्या दिवशी मंगळवार होता. इतके दिवस शिवराय आणि कार्तलब खानाचा चाललेला बुद्धिबळाचा खेळ आता अंतिम निर्णायक टप्प्यात होता. खानाचा भला मोठा लवाजमा, सैन्य, डेरे, बाजारबुणे, खजिना, घोडे, बैल असं सर्व मिळून
कुरवंड्याच्या पठारावरून घाटाच्या उतरणीला लागले. सुरुवातीला घाटमाथ्यावर थंडावा असल्याने आणि उलट दिशेमुळे ऊन लागत नसल्याने मुघलांना फारसा त्रास झाला नाही. मात्र त्यानंतर कुरवंडा घाटमाथ्यावरून खाली उतरले की चावणीचे टेप लागते. हे अंतर सुमारे 1500 फूट सरळसोट उताराचे आहे, अगदी बंदुकीच्या नळीसारखे. अवजड लवाजमा उतरवताना कारतलब खानाच्या सैनिकांची इथेच दमछाक झाली. आणि त्यात महत्त्वाचे म्हणजे एकदा इथून या सरळ उतारावरून खाली उतरले की पुन्हा माघारी घाटावर परतणे अत्यंत कठीण, पराकाष्ठाचे कठीण कर्म. त्यात कारतलब खानाच्या फौजेच्या मागेच महाराजांनी आपली एक तुकडी तैनात केली होती, जी कारतलब खानाला माहितीही नव्हती. मोगली सैन्य जसं कुरवंड्याच्या पठारावरून खाली उतरलं तसं त्या तुकडीने तो कुरवंड्याचा पठाराचा तो खाली येणारा रस्ता मागून पूर्णपणे बंद करून टाकला. त्यानंतर त्या मुघली सेनेने चावणीवरती थोडी विश्रांती घेतली. नंतर फौज अंबा नदीच्या काठाने जाणारी वाट धरून पुढे निघाली. ही वाट अगदी चिंचोळी होती आणि दुपारचे टळटळीत ऊन सुरू झाले होते. कारतलब खानाचे 20,000 सैन्य आणि त्याचसोबत हजारो घोडे हत्ती होते. एवढ्या मोठ्या सैन्यासाठी पाणी शोधणे आवश्यक होते. त्यातून अंबा नदी कोकणातल्या इतर नद्यांसारखी पावसाळ्यात सुसाट वाहते, तर जानेवारी-फेब्रुवारीपर्यंत कोरडी ठक्क होते. आणि त्यावेळीही जानेवारी-फेब्रुवारीचा महिना असल्याने अंबा नदीचे पात्र कोरडे पडले होते. त्यामुळे पिण्यासाठी पुरेसे पाणी मिळत नव्हते. त्यात घाट उतरल्यावर कोकणच्या दमट हवामानाची सवय नसलेली मुघल फौज घामाने चिंब झाली. माथ्यावर कडक ऊन, उष्म दमट वातावरणात घामघूम होणे आणि प्यायला पाणीच नाही अशी बिकट अवस्था मोगली सैन्याची झाली होती. अंबा नदीच्या काठाने जाणाऱ्या वाटेला दोन्ही बाजूस उंच डोंगर, गच्च झाडी आणि बाजूला अंबा नदीची दरी आहे. ह्या दरीच्या खालच्या भागातील चिंचोळी जागा म्हणजेच उंबरखिंड. दोन्ही बाजूंनी उंच डोंगर आणि गच्च झाडी असल्यामुळे सैन्य आणि लवाजमा एका चिंचोळ्या दरीतून म्हणजेच उंबरखिंडीतून धीम्या गतीने सरकत होता. अखेरीस खानाच्या दमलेल्या आणि घामाने भिजलेल्या 20,000 इतक्या सैन्याने अंबा नदीची दरी आणि उंबरखिंड पूर्णपणे भरून गेली होती. सूर्यांग जाळत होता आणि फौज हतबल झाली होती. काही फौजेची पुढची तुकडी कशीबशी वाकणपर्यंत पोहोचली होती, पण मुख्य फौज आणि त्यांच्यासोबत खान आणि रायबागन खिंडीत अडकले होते. कडकडीत दुपार होती. कारतलब खान आणि ती 20,000ची मुघली फौज उष्णतेमुळे आणि दमछाकीमुळे जागेवरच थबकले होते. इतक्यात त्यांच्या काळजाचा ठोका चुकला, कारण आतापर्यंत सामसूम वाटणाऱ्या त्या गच्च दरीत अचानक रणवाद्य वाजू लागली.